हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोबी मंचुरियन आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करतो आहे चविष्ट कुरकुरीत असे कोबी मंचुरियन आणि त्यासाठी लागणारं साहित्य बारीक चिरलेला कोबी, लाल तिखट, सोया सॉस, चिली सॉस, आलं लसूण पेस्ट, मीठ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि पाणी. चला मग आता कृती करू. एक चमचा आपण मसाला घालतो आहे. आलं लसूण पेस्ट थोडी, मीठ, सोया सॉस, चिली सॉस, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. हे आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. गरज पडली तरच थोडं पाणी घ्यायचं. आता आपलं चांगलं एकजीव झालेलं आहे. चला मग आता आपण तळायला घेऊया. आपण कढईत तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता मंचुरियन तळूया. आता आपण उलटून घेऊया. हे आपल्या छान लाल झालेले आहेत. ते आता आपण काढून घेऊया. हॅलो नमस्कार. आपले हे कोबी मंचुरियन तयार आहेत. मग ही कृती आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.